अकेली न बाजार जाया करो, ये जन्नत जाएगी, सबकी नजर में न आया करो, ये जन्नत जाएगी, अकेली न बाजार जाया करो, नजर लग जाएगी। नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती। भावांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो इंस्टाग्राम ट्रेंड व्हिडिओ एडिटिंग आपण आज करणार आहोत। त्यासाठी आपण इमेजेस आणि व्हिडिओसुद्धा वापरणार। त्यासाठी व्हिडिओला जे आहे ते व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचे आहे। आणि ह्या व्हिडिओमध्ये जे सर्व मटेरियल वापरलं आहे ते तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती मिळेल, त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवरती सुद्धा मिळेल आणि त्याचा पासवर्ड जो आहे तो पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला आहे। आणि असा ट्रेंडिंग स्टेटस बनवण्यासाठी आपल्याला अलाइट मोशन हे ॲप्लिकेशन लागणार आहे। अलाइट मोशनची लिंक ही तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती मिळेल। आणि असं स्टेटस क्रिएट करण्यासाठी तुम्हाला सर्वात पहिल्यांदा हा जो व्हिडिओ आहे त्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे। डिस्क्रिप्शनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला अलाइट मोशन प्रीसेट लिंक लिहिलेलं असेल तर त्यावरती टॅप करायचं आहे। त्याच्या खाली जी लिंक असेल त्या लिंकवरती टॅप केल्यानंतर तुम्ही कोणत्याही एका ब्राउझरमध्ये रिडायरेक्ट व्हाल आणि ब्राउझरमधून असा तुम्हाला ऑप्शन येईल। त्यानंतर व्हेरीफाय लिंक होईल। त्यानंतर इथे इम्पोर्टवरती टॅप करायचं। इम्पोर्टवरती टॅप केल्यानंतर डाउनलोडिंग प्रोजेक्ट पॅकेज होईल। त्यानंतर इथे मिसिंग मीडिया सांगत आहे, कारण जे प्रिसेंट लिंक क्रिएट केली आहे तिथून मीडिया जी आहे ती मीडिया डिलीट झालेला आहे, त्यामुळे असं तुम्हाला ऑप्शन येतो। परंतु ओकेवरती टॅप करायचं आहे। त्यानंतर तुम्ही डायरेक्ट प्रोजेक्टमध्ये जाल। प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आता तुम्हाला प्लसवरती टॅप करायचं आहे आणि 4:5 हा रेशो सिलेक्ट करून रेझोल्युशन मोबाईलनुसार सिलेक्ट करायचं आणि ब्लॅक स्क्रीन करून क्रिएट प्रोजेक्टवरती टॅप करायचं आहे। क्रिएट प्रोजेक्टवरती टॅप केल्यानंतर इथे प्लसच्या ऑप्शनवरती टॅप करायचं आणि ऑडिओवरती टॅप करून ऑडिओ जे आहे ते ऑडिओ ॲड करून घ्यायचं आहे। आणि ऑडिओ जे आहे ते ऑडिओ ॲड केल्यानंतर प्लसवरती टॅप करायचं आणि इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन जो टेक्स्ट PNG आहे तो टेक्स्ट PNG ॲड करून घ्यायचा आहे। आणि हा टेक्स्ट PNG ॲड केल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ प्ले करून पाहायचा आहे। आणि 3:10 पर्यंत जो आहे तो टेक्स्ट PNG एक्सटेंड करायचा। त्यासाठी इथे स्पीडच्या शेजारच्या ऑप्शनवरती टॅप करायचं। त्यानंतर अनसिलेक्ट करून थोडंसं असं पुढे स्क्रोल करायचं। पुढे स्क्रोल केल्यानंतर प्लसवरती टॅप करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन फर्स्ट जी इमेज आहे रेशमिकाची ती इमेज ॲड करून घ्यायची आहे। ही इमेज ॲड केल्यानंतर 3 डॉटवरती टॅप करून फिल स्क्रीन करून घ्यायची। त्यानंतर हे जी 3:11ला ॲड झाली ती 4:11ला आपण कट करून घ्यायची। त्यासाठी इथे व्हॉल्यूमच्या शेजारच्या ऑप्शनवरती टॅप करायचं। त्यानंतर थोडंसं पुढे स्क्रोल करून अशा पद्धतीने सर्वच इमेजेस ह्या 10 एवढ्याच ड्युरेशनच्या ॲड करून घ्यायच्या आहेत। आणि 2 इमेजेस ह्या ॲड झाल्यानंतर पुढे येऊन थोडंसं प्लसवरती टॅप करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे। आणि हा व्हिडिओ ॲड केल्यानंतर इथे 3 डॉटवरती टॅप करायचा आणि फिल स्क्रीन ऑप्शनवरती टॅप करायचा। त्यानंतर थोडासा असा झूम करून घ्यायचा आहे। झूम केल्यानंतर व्हिडिओच्या लास्टला जायचं आणि व्हिडिओच्या लास्टचा जो थोडासा पार्ट आहे तो पार्ट डिलीट करायचा आहे। इथून पुढचा जो पार्ट आहे तो पार्ट डिलीट करायचा आहे। त्यासाठी म्हणजे ट्रिम करायचं आहे त्या व्हॉल्यूमच्या शेजारच्या ऑप्शनवरती टॅप करून। त्यानंतर इथून पुढे जे आहे ते इथून पुढे सुद्धा इमेजेस ॲड करायच्या। त्यासाठी प्लसवरती टॅप करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं आणि व्ह्यू ऑल करून इमेजेस आणखी तशाच ॲड करून घ्यायच्यात। पहिल्यांदा आपण ॲड केला तशा त्या पद्धतीने सर्व इमेजेस ह्या ॲड झाल्यानंतर व्हिडिओच्या फर्स्टला यायचं आहे। फर्स्टला आल्यानंतर बॅक घ्यायचं आहे आणि बॅक आल्यानंतर जो आत्ता आपण प्रोजेक्ट इम्पोर्ट केला होता यूट्यूबवरून तो त्या प्रोजेक्टमध्ये जायचं आहे। आणि या प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर लास्टला जायचं आहे। लास्टचा जो ब्लॉकचा ऑप्शन आहे त्या ब्लॉकच्या ऑप्शनवरती टॅप करून ओकेवरती टॅप करायचं आहे आणि इफेक्टवरती टॅप करून 3 डॉटवरती टॅप करून कॉपी इफेक्ट करायचं आहे। त्यानंतर बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर न्यू प्रोजेक्टमध्ये जाऊन रश्मिकाचं टेक्स्ट PNGवरती टॅप करून इफेक्टवरती टॅप करून इथे पेस्ट इफेक्ट करायचा आहे। पेस्ट इफेक्ट केल्यानंतर यानंतर आणखी एकदा बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आत्ता यूट्यूबवरचा प्रोजेक्ट इम्पोर्ट केला त्याच प्रोजेक्टमध्ये जाऊन फर्स्टचा जो ब्लॉक ऑप्शन त्यावरती ओके करायचं आहे। त्यानंतर इफेक्टवरती टॅप करून 3 डॉटवरती टॅप करून कॉपी इफेक्टवरती टॅप करायचं आहे। त्यानंतर बॅक यायचं आहे आणि न्यू प्रोजेक्टमध्ये जाऊन जर सर्वच इमेजेस आहेत आणि व्हिडिओ त्यालासुद्धा हाच इफेक्ट द्यायचा आहे। त्यासाठी व्हिडिओवरती टॅप करून इफेक्टवरती टॅप करून 3 डॉटवरती टॅप करून पेस्ट इफेक्टवरती टॅप करायचं आहे। आणि सर्वांना हा इफेक्ट दिल्यानंतर फर्स्टला यायचं आहे। फर्स्टला आल्या प्लसवरती टॅप करायचं आणि इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन जो ओव्हरले आहे ट्रेंडिंग ओव्हरले तो ट्रेंडिंग ओव्हरले ॲड करून घ्यायचा आहे। हा ओव्हरले ॲड केल्यानंतर 3 डॉटवरती टॅप करून फिल स्क्रीन ऑप्शनवरती टॅप करायचं आहे। त्यानंतर
ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीमध्ये जाऊन लाईटनमध्ये जाऊन स्क्रीन करायचे आहे. त्यानंतर अनसिलेक्ट करून घ्यायचं आहे. यानंतर व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. एक्सपोर्टसाठी या ऑप्शनवरती टॅप करायचं आहे. त्यानंतर इथे एक्सपोर्टवर टॅप केल्यानंतर एक्सपोर्टिंग जे आहे ते एक्सपोर्टिंग स्टार्ट होईल.